हो मी कर का सुरुवात. स्मिता मॅडमला घेऊ दे. नाही तू कर सुरुवात पटकन. चल. 2 मिनिटं. स्मिता तू तयार आहेस का? नाही, चल चल नाही, मी ओके तयार आहे. प्लीज प्लीज प्लीज. नमस्कार मंडळी. स्वागत आजच्या निवडक उद्यमीच्या मीटिंग मध्ये. आज दीपक परेकर आपले सभासद जे सौदीमध्ये काम करतायत बरीच वर्ष, पण आता ते भारतात आहेत आणि त्यांचा मुलगा एक बिझनेस करतो तर्स कॅफे त्याबद्दल आणि सौदीमध्ये काम करतानाच्या त्यांच्या कंपनीच्या काही पॉलिसी काम करतानाच्या या सगळ्या विषयाबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. काही व्हिज्युअल्सही आपल्याला बघायला मिळतील त्या संदर्भात. पण मीटिंग सुरू करण्यापूर्वी थोडक्यात निवडक उद्यमी म्हणतो. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय वेगवेगळ्या उद्देशाने लोक एकत्र येतात, पण व्यक्ती तितक्या प्रकृती या उद्दिष्टाप्रमाणे एका दीर्घकाळासाठी एका सामायिक उद्दिष्टाप्रती लोकांना एकत्र बांधून ठेवणं थोडंसं जिकिरीचं होतं. त्याच्यासाठी नियमांचं अधिष्ठान असलेली चौकट असावी लागते आणि ते पालन करायची संस्कृती रुजवावी लागते. त्या अनुषंगाने श्री सौमित्र घोटीकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी डिसेंबर 2019 मध्ये निवडक उद्यमी या समूहाची स्थापना केली. हा एक व्यावसायिकांचा समूह आहे. व्यावसायिकांनी एकत्र येऊन व्यवसायात आलेले बरे वाईट अनुभव एकमेकांना शेअर करणं, अनुभवी व तज्ञ व्यक्तींना आमंत्रित करून चर्चासत्र आयोजित करणं आणि त्यानंतर प्रश्नोत्तराद्वारे शंका व समाधान अशी निवडक उद्यमीची कार्यपद्धती आहे. व्यवसायाभिमुख उद्बोधन हेच निवडक उद्यमीचा हाच गाभा आहे. त्यामुळे झेंडे, फुलं, जातीयवादी किंवा राजकारणावरील फॉरवर्डेड पोस्ट टाकण्यास इकडे सक्त मनाई आहे. समाज माध्यमांचा विधायक कामांसाठी वापर करून संस्कृती आणि संपत्ती निर्मिती एकाच वेळी साध्य करता येते याचा आदर्श वस्तुपाठ घालून देणारा निवडक उद्यमी म्हटलं तर समूह, म्हटलं तर चळवळ. आमच्या या समूहाला जॉईन होण्यासाठी वार्षिक 3,540 रुपये अशी आम्ही फी आकारतो. त्या संदर्भात माहिती असल्यास मी मला किंवा सौमित्र सरांना संपर्क करू शकतो. वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. आज आपले सभासद दीपक परेकर सर हे आपल्याला त्यांचा सौदी अरेबियामध्ये काम करण्याचा अनुभव, तिकडच्या काही पद्धती ज्याच्यातलं काही आपल्याला व्यावसायिक हेतूने चांगल्या गोष्टी घेता येतील या अनुषंगाने आपण आज हे ऐकणार आहोत. आणि मग ते इथे भारतात रन करत असलेल्या एका बिझनेस बद्दल असं आपण एक जाणून घेणार आहोत. आपण आज एक आपलं इंट्रोडक्शनही घेऊया. पुन्हा बरेच दिवस आपण ते केलेलं नाही, तर असा आजचा कार्यक्रमाचा आढावा आहे. तर अधिक वेळ न घेता दीपक सर, यू कॅन स्टार्ट हावेवर यू वॉन्ट. तत्पूर्वी एक दीपक सर माझ्याकडे रेडी आहे. तुम्ही जे फोटोज वगैरे मला शेअर केले ज्या ज्या वेळी दाखवावे लागतील तेव्हा मी स्क्रीन शेअर करेन. त्याच्या आधी तुम्हाला जे काही प्रस्तावना कसंही तुमच्या कलेने तुम्हाला द्यायचं असेल प्लीज. थँक्यू. थँक्यू. नमस्कार मंडळी, निशांत, दिवाळीच्या एक सगळ्यांना शुभेच्छा. परेकर सर एकच मिनिट फक्त. बोला. निशांत, हे कसं ठरवलंय आपण, म्हणजे इंटरव्ह्यू स्वरूपात घ्यायचं आहे का कसं काय? नाही नाही नाही, मोनोलॉगच आहे सर, त्यांच्या हिशोबाने सांगतील. ठीक आहे, चला. हो, ओव्हर टू यू दीपक सर आणि खूप खूप शुभेच्छा. आणि याच्या Thank you. मागचं फक्त मी एक कारण सांगतो की हे का ठरवलंय. हे असं ट्रॅडिशनली आपण बऱ्याच ठिकाणी सांगतो ना की एका मेंबरचं प्रेझेंटेशन वगैरे, तसं आता याच्यात नाहीये. तेही करणार आहोत, पण याच्या मागे कारण असं आहे की राजूरकर सरांनी आणि आपण काही दिवसापूर्वी बोललो होतो बघा, एक्झिक्युशन वरती आपण खूप भर देऊन बोललो होतो. आणि मी सुद्धा ते एक्झिक्युशनचं पुस्तक वाचतोच आहे. तर निवडक उद्यमीचा गाभा जर विचार केला तर स्वतःची खूप टिमटिम न वाजवता आपलं काम व्हायला पाहिजे, असं आपलं म्हणणं आहे. आमचं गेल्या वेळी ते बोलणं चाललं होतं की सारखं स्वतःबद्दल बोलत राहून किती वर्ष काम करणार. म्हणजे आपण कामच आपलं बोललं पाहिजे असं जर असेल तर एक्झिक्युशन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट आस्पेक्ट. तर एक्झिक्युशन करताना मोठ्या कंपन्या ज्या असतात त्या कशा प्रकारे काम करतात हे आपल्याला जर कळलं, आणि त्यातलं आपल्याकडे लकीली मोठ्यातल्या मोठ्या म्हणजे मल्टीनॅशनल. आणि मल्टीनॅशनल जेव्हा दुसऱ्या देशांमध्ये जाऊन काम करतात आणि तिकडे जर एखादा अधिकारी काम करत असेल तर त्याच्याकडनं जर आपल्या पारखी सरांकडनं बरेच वेळचे ते नगेट्स मिळतात की त्याच्या अनुषंगाने कसं डिसिजन मेकिंगला फरक होतो. तर आज आपण परेकरांचा प्रवास त्या उद्देशाने बघणार आहोत की एका छोट्या कंपनीत, माझं बोलणं पण झालं होतं त्यांच्या आधी, की छोट्या कंपनीत त्यांनी इंडियात, भारतात काम करताना कसं वाटलं, परदेशात काम करताना कसं वाटलं, आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंटला ते कम्प्लिशनला किती महत्व देतात याला आपण खूप जरा जास्ती, दीपक सर मला खात्री आहे की याबद्दल तुम्ही जरा जास्ती बोला. आणि त्यातल्या आपला आकृतीबंध म्हणजे त्यातलं जो एक स्ट्रक्चर तरी आपलं नक्की छोट्या उद्योगानं घेता येईल. मनीषा मॅडमचा छोटासा व्यवसाय असो
आर्ट आणि याचा ट्रेनिंग किंवा माझं असो, निशांचं असो किंवा अगदी राजूरकर सरांचा असो, माझ्या मते काहीतरी आपलं निश्चितपणे याच्यातनं घेण्यासारखं दिसेल. ती म्हणजे त्याची वर्क डिसिप्लिन. दॅट इज व्हॉट आय फील. तर मी परुळेकर सर तुम्हाला खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही प्लीज टेक ओव्हर करा. That's it. थँक्यू समिता सर. मंडळी नमस्कार. मी थोडासा विचार केला या विषयावर जेव्हा समिता सरांनी सांगितले की काय स्वरूपाची माहिती आपल्या ग्रुपला जाणून घ्यायची आहे. आमचा हा प्रवास जो सौदी अरेबियाचा तो जवळपास 30 वर्षाचा आहे आणि त्याच्यात जवळपास 3 प्रोजेक्ट्स कव्हर झाले माझ्या स्वतःच्या हाताखाली. त्यामुळे त्या प्रवासात ह्या प्रोजेक्ट्सच्या संदर्भात आपल्याला त्यातून काय शिकण्यासारखं आहे याचा थोडंसं सारांश मी काढायचा प्रयत्न केला आणि काही टेक्निकल टर्म्स येतील, माफ करा मी एक्सप्लेन करेन जर कोणाला ते अगदी डिटेलमध्ये हवं असेल तर. परंतु नाईलाज काही काही त्या टेक्निकल टर्म्स येणं अगदी म्हणजे येतीलच त्याशिवाय ते बोलणं पूर्ण होऊ शकणार नाही. सर्वात प्रथम मी थोडीशी बॅकग्राऊंड माहिती देतो. सौदी अरेबिया देशाबद्दल तुम्हाला कल्पना असेलच की गल्फ मधल्या ह्या देशामध्ये 1930 साली ऑइल चा शोध लागला होता आणि ते अमेरिकन कंपनी जी शेव्हरॉन आता तिला ओळखतात, त्यावेळेला ती सोकाल नावाची कंपनी होती. त्यांनी आणि सौदी अरेबियाच्या लोकांनी मिळून हे ऑइल एक्सप्लोरेशनची पहिली ऑइल वेल 1930 साली शोधून काढली होती आणि त्यानंतर 1938 सालापर्यंत एक्सप्लोरेशनचे एक्सपेरिमेंट्स चालले आणि मग कमर्शियली खरं 1938 साली बॅरल्स भरायला सुरुवात केली. बॅरल्स पर डे जे म्हणतो आपण ते तिथून आला तो शब्द त्यांचा आणि त्यावेळेला ते साधारण 100,000 बॅरल्स पर डे वरून आज 500 मिलियन बॅरल्स पर डे पर्यंत ते गेल्या एवढ्या वर्षामध्ये. 1930 पासून ते आतापर्यंत म्हणजे तुम्ही बघा किती वर्ष लोटली त्याला. तर ह्या ऑइल वेल्सचं आधी नुसतं बॅरल्सच्या स्वरूपात बाहेरच्या कंट्रीमध्ये एक्सपोर्ट होत होतं हे नुसतं ऑइल, क्रूड ऑइल. परंतु नंतर जसजसं 1970 साल उजाडलं तसं त्यांच्या लक्षात आलं की याच्यात ऍडेड व्हॅल्यू काहीच मिळत नाहीये. जो काय प्रॉफिट तो मिळतोय तो आहे चांगला, परंतु ऍडेड व्हॅल्यू त्याच्यात काही त्याचे डेरिव्हेटिव्ह जर तयार केले ते ऑइल पासून तरच त्याचा अजून जास्त बेनिफिट मिळेल. म्हणून साधारण 1970-75च्या सुमारास 4 इंजिनियर्स सौदी मधले very talented engineers, they got education in US, they came back and they realized that this oil is being sold at a very cheaper price than what it should be. आणि म्हणून त्यांनी मग एक सौदी बेसिक इंडस्ट्रीज कॉर्पोरेशन अशी 4 जणांचीच एक कंपनी एका फ्लॅटमध्ये कॅपिटल सिटी रियादमध्ये सुरू केली आणि त्यांचा प्लॅन असा होता की हे ऑइल बाहेर पूर्णपणे न विकता याच्यातून पुढे काही डेरिव्हेटिव्ह तयार करूया आणि त्याच्यासाठी जे काही इंडस्ट्री लागेल ती आपण इस्टॅब्लिश करूया. आणि मग दे स्टार्टेड शेकिंग हँड्स विथ अमेरिकन कंपनीज हू कम फॉरवर्ड टू हेल्प देम फॉर द टेक्नॉलॉजी. आज 2022 साली त्या 1983 सालात पहिली साबिक सौदी अरेबिया बेसिक इंडस्ट्रीज कॉर्पोरेशनची पहिली मॅन्युफॅक्चरिंग युनिट जे सुरू झालं त्याचं आज जवळपास टोटल 66 मॅन्युफॅक्चरिंग युनिट झालेत ऑल ओव्हर द वर्ल्ड. या 66 पैकी 40 मॅन्युफॅक्चरिंग युनिट सौदीमध्येच आहेत, काही मेनली ईस्टर्न प्रॉव्हिन्स आणि काही वेस्टर्न प्रॉव्हिन्स. जेव्हा मी हे थोडंसं टोपोग्राफी सांगण्याचा उद्देश असा की ईस्टर्न प्रॉव्हिन्सला अरेबियन ओशन आहे आणि वेस्टर्न प्रॉव्हिन्सला रेड सी आहे, पोर्ट आहे आणि या पोर्टची जरुरी आहे कारण यू हॅव टू एक्सपोर्ट युअर प्रोडक्ट ऑर यू हॅव टू इम्पोर्ट सम केमिकल्स, रॉ मटेरियल्स. म्हणून हे पोर्टच्या सिटीज त्यांनी इस्टॅब्लिश केल्या ॲज अ बिग इंडस्ट्रियल युनिट. वर्ल्डमध्ये आता नंबर 2 इंडस्ट्रियल युनिट आहे. एका जागेवर एवढ्या इंडस्ट्रीज असण्याचं हे सर्वात मोठं जगातलं स्थान आहे. ईस्टर्न प्रॉव्हिन्समध्ये अल जुबैल इंडस्ट्रियल सिटी आणि वेस्टर्न प्रॉव्हिन्समध्ये रेड सी कोस्टवर जे आहे त्याचं नाव आहे यानबू इंडस्ट्रियल सिटी. हा थोडासा तो बॅकग्राऊंड आहे आणि जस्ट थोडीसं मॅग्निट्यूड तुम्हाला कळावी या साबिक इंडस्ट्रीची, जी आता नुसती सौदीमध्येच नाहीये तर जवळजवळ 50 कंट्रीमध्ये त्यांनी अक्वायर केलेत मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आणि जवळपास 36,000 एम्प्लॉईज आहेत टोटल पूर्ण. सो जस्ट टू गेट द फील ऑफ द मॅग्निट्यूड, साधारण टर्नओव्हर एक 31 बिलियन US डॉलरचा हा टोटल टर्नओव्हर आहे. ऍसेट्स 84 बिलियन US डॉलरचे आहेत आणि नेट प्रॉफिट जो इयरली येतो तो साधारण $8 बिलियनचा आहे. अशा स्वरूपाची ही इंडस्ट्री अंडर अम्ब्रेला कॉल्ड साबिक आणि अरामको. ह्या युनिट्सच्या बाबतीत मला थोडंसं तुम्हाला सांगायचं होतं की ह्यांनी ह्यांची सुरुवात जी केली
1983 साली पहिले युनिट जे टाकलं, तर स्वाभाविकच तुम्हाला विचारणार असं वाटेल की काय तयार काय करतायत एवढे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स, कशाचे टाकतात? तर बेसिकली वी आर इन द बिझनेस ऑफ पेट्रोकेमिकल्स. आणि पेट्रोकेमिकल्स म्हणजे काय, की हे जे क्रूड ऑइल आरामको बनवत होतं, ते क्रूड स्वरूपात नुसतं न विकता त्याला थोडं प्युरिफाय करायचं, त्याचं सेपरेशन करायचं, आणि सेपरेशन आणि डिस्टिलेशन असं प्युरिफिकेशन करून त्यातले काही जे कट्स आहेत, लाइटर कट्स म्हणतात त्याला, ते कट्स ॲज अ फीडस्टॉक म्हणून वापरायचं. म्हणजे उदाहरणार्थ इथेन हा त्यातला एक कट आहे, प्रोपेन हा त्यातला एक कट आहे, ब्युटेन हा त्यातला एक कट आहे. हे हे फीडस्टॉक म्हणून वापरायचं आणि याच्यापासून इथिलीन बनवायचं, प्रोपिलीन बनवायचं, जे पुढे चालून पॉलिइथिलीन बनतं, पुढे चालून पॉलिप्रोपिलीन बनतं आणि त्याचं प्लास्टिक होतं. प्लास्टिक. आणि मग ते कार इंडस्ट्री म्हणा, फार्मास्युटिकल इंडस्ट्री म्हणा, टेक्सटाईल इंडस्ट्री म्हणा, टेरिलिन, टेरिकॉट, पॉलिस्टर, यू नेम इट, pharmaceutical, all the derivatives finally to the consumer industry is through these companies like textile, pharmaceutical, automobiles. परंतु आम्ही जे बनवतो ते आरामकोनी दिलेल्या ह्या कट्स मधून इथिलीन बनवतो, प्रोपिलीन बनवतो, बेन्झिन बनवतो, ब्युटाडाईन बनवतो. हे पेट्रोकेमिकल्सच्या अम्ब्रेला खाली येतात. आता हे बनवणं म्हणजे इट नीड्स अ मॅन्युफॅक्चरिंग युनिट. आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिट म्हणजे काय, इट्स ह्यूज, इट्स व्हेरी ह्यूज. आय वुड लाईक निशांत टू शो की काय मॅग्निट्यूडच्या प्रोजेक्ट बद्दल आपण बोलत आहोत. At the end, I will definitely try to lower down the scale to our sort of projects that we are handling, but the basic remains the same. साधारणतः एखादा पिक्चर तुम्ही बघा, हा जो एरिया आहे याला मॅग्निफाय करून दाखवलं तर अजून चांगलं होईल. बेसिकली जो एरिया आहे ना, हा एक एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट, जिथे मी तुम्हाला आता प्रॉडक्टची लिस्ट दिली, हे मॅन्युफॅक्चरिंग युनिट साधारण 1 किलोमीटर लेंथ आणि साधारण 0.5 किलोमीटर ब्रेड्थ एवढ्या एरियामध्ये हे बसतं. आणि ह्याच्यामध्ये अनेक इक्विपमेंट्स आहेत, अनेक टॉवर्स आहेत, अनेक कॉम्प्रेसर्स आहेत, अनेक पंप्स आहेत, अनेक व्हेसल्स आहेत, अनेक इक्विपमेंट्स आहेत. कारण हे काही एका एंडला तुम्ही रॉ मटेरियल आरामकोचं टाकलं आणि दुसऱ्या एंडला बटन दाबून प्रॉडक्ट काढलं, असातला हा प्रॉडक्ट नाहीये. ह्याला खूप प्रोसेसिंग करावं लागतं, ह्याला हीट करावं लागतं सुरुवातीला खूप हाय टेम्परेचरला, ह्याला कॉम्प्रेस करावं लागतं, याला डिस्टिलेशन करून प्युरिफाय करावं लागतं, याचे अनेक साईड प्रॉडक्ट्स निघतात, अनेक बाय प्रॉडक्ट्स निघतात. तुम्ही आता जे बघत आहात स्क्रीनवर, हे ते मोठे मोठे इक्विपमेंट्स आहेत, फर्नेसेस, बॉयलर्स, एक्सचेंजर्स. थोडं टेक्निकल टर्म्स आहेत, परंतु बेसिकली हे सगळे एकाला एक जोडलेले आहेत. एका सेक्शन मधून दुसऱ्या सेक्शन मध्ये गॅस ट्रीट केला जातो, दुसऱ्या सेक्शन मधून तिसऱ्या सेक्शन मध्ये त्याला लिक्विफाय केलं जातं, तिसऱ्या सेक्शन मधून चौथ्या सेक्शन मध्ये त्याला कॉम्प्रेस केलं जातं, तर पंपिंग केलं जातं, फाईन ट्युनिंग केलं जातं, क्लिनिंग केलं जातं, फिल्टरिंग केलं जातं. असं अनेक प्रोसेसेस याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. केमिकल इंजिनिअरिंगच्या युनिट ऑपरेशन्सचे अनेक अनेक ऑपरेशन्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. तर आता हे तुम्ही फायनल स्वरूप बघताय, जे तुम्हाला दिसतंय आणि जिथून आम्ही प्रॉडक्ट सुरुवात केली. परंतु जेव्हा आम्ही तिथे गेलो त्यावेळेला इट वॉज जस्ट अ लँड, जस्ट अ लँड, ऑलमोस्ट अ प्लॉट ऑफ अबाउट यू कॅन से 2 किलोमीटर बाय 2 किलोमीटरचा मोठा प्लॉट होता तो, और मे बी 3 किलोमीटर बाय 3 किलोमीटर. आणि तिथे जेव्हा ही मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री टाकायचं झालं, तर त्याची प्रोसेस कशी होती ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. की कुठलाही तुम्हाला कल्पना आहे की एखादा प्रोजेक्ट, एखादा स्टार्टअप, आज आपण त्याला स्टार्टअप जे म्हणतोय, तर त्यावेळेला इट वॉज अ प्रोजेक्ट फ्रॉम ग्रासरूट प्रोजेक्ट या नावाखाली ते येत होतं. तर ग्रासरूट प्रोजेक्टमध्ये सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला जेव्हा लक्षात आलं की नको क्रूड ऑइल, आम्हाला थोडंसं त्याचे डेरिव्हेटिव्ह बनवायचं, तर आज जगात त्याचे काय अवेलेबल आहेत टेक्नॉलॉजी, इसपासून सुरुवात. बेसिकली द फर्स्ट स्टेप टुवर्ड्स दॅट वॉज फिजिबिलिटी स्टडी. म्हणजे जेव्हा आम्ही तिथे गेलो त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा ॲज टेक्निकल स्टाफ, ॲज केमिकल इंजिनियर्स, अँड बेसिकली वी हॅड एक्सपिरियन्स ऑफ इंडियन इंडस्ट्री मॅन्युफॅक्चरिंग सेम प्रॉडक्ट्स, इथिलीन, प्रोपिलीन. तर आमचा ह्या बॅकग्राऊंडचा, त्या एक्सपिरियन्सचा त्यांनी फायदा घेऊन देन दे पुट अस on this task. He choose the best technology that is available as of now during that time and choose whichever is the one and we'll go ahead with it. त्यामुळे आमचं पहिलं काम ॲज अ प्रोजेक्ट फर्स्ट स्टेप वॉज फिजिबिलिटी स्टडी, की या सौदी अरेबियाच्या जिओग्राफिकल कंडिशनमध्ये, जिथे डेझर्ट आहे, जिथे समर टेम्परेचर दे रीच 50 डिग्रीज, जिथे पाणी रेअर कमॉडिटी, जिथे टू गेट
some compressed air, to get some water, basically is a big challenge. परंतु त्या ऑड परिस्थितीत सुद्धा you need to define what you need, and they assured us that you will get it at whatever cost it may be. The पहिली step in the project is feasibility study. आणि त्या feasibility study मध्ये then we had to tour US, UK, Europe to go to the process licensors, and त्यांनी मग प्रेझेंटेशन्स केले की त्यांची कोणती टेक्नॉलॉजी आहे, त्यांच्या टेक्नॉलॉजीमध्ये किती युटिलिटी लागेल, त्यांच्या टेक्नॉलॉजीमध्ये काय बेनिफिट्स असतील, कॉस्ट पर टन किती आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या इकॉनॉमिक फिजिबिलिटी, कमर्शियल फिजिबिलिटी, टेक्निकल फिजिबिलिटी, ह्या सगळ्यांची स्टडी करून पहिली स्टेप आम्ही साधारण एक 6 महिन्यामध्ये पूर्ण केली. आय एम टॉकिंग ऑफ द टाइम एरा विच इज समवेअर लेट 80s अँड अर्ली 90s. तर त्यावेळेला मग पहिली स्टेप झाली. We shortlisted some of them by technical evaluation of the team of all those engineers who were already experienced. मग याच्यामध्ये सगळे मिक्स झाले, काही इंडियन्स, काही युरोपियन्स, काही अमेरिकन्स, काही ब्रिटिश. तर पुढे चालून मला सांगायचं की या लोकांशी काम करताना कसा अनुभव आला आणि त्यांची कामाची शैली कशी आणि आपली कशी, ह्याच्यामध्ये खूप we got enriched with that experience actually, and we learned a lot also. Okay, so the first step of feasibility study was over within 6 to 8 months. And then we said, yes, it is feasible, commercially feasible. Let's go for some particular technology. आणि मग ते टेक्नॉलॉजी सिलेक्शनची आमची स्टेप सुरू झाली. त्या टेक्नॉलॉजी सिलेक्शन मध्ये ज्यांनी प्रेझेंटेशन केलं होतं त्यांचं आम्हाला थोडंसं होमवर्क करून आम्हाला आमच्या रिक्वायरमेंट मध्ये त्यांना बसवायचं होतं टेक्निकली, आमच्या कॉस्ट मध्ये त्यांना बसवायचं होतं टेक्निकली. सो दॅट रिव्ह्यू टूक अनदर 6 months. सो बेसिकली ह्या स्टेपला म्हणतात बेसिक इंजिनिअरिंग. बेसिक इंजिनिअरिंग म्हणजे तुम्ही टेक्नॉलॉजी फायनलाइज करा कोणाकडून घ्यायची, आणि मग त्यानंतर ते काय ऑफर करतायत, ते ऑफर करत असताना त्यांना काय हवंय आपल्याकडून, रॉ मटेरियल किती हवंय, पाणी किती हवंय, हवा किती हवंय, नायट्रोजन किती हवंय, केमिकल्स कोणते कोणते हवेत, ते आपण देऊ शकतो का, हे सगळी स्टडी करून झाल्यानंतर वी पुट अ स्टॅम्प ऑन वन सप्लायर फ्रॉम US, टेक्नॉलॉजी सप्लायर हु इज केलॉग ब्राऊन अँड रूट, KBR म्हणून ते त्यावेळेला नोन होते. तर ही पहिली प्रोजेक्टची पहिली स्टेप झाल्यानंतर वी वेंट अहेड विथ बेसिक इंजिनिअरिंग. आणि बेसिक इंजिनिअरिंग मध्ये आय मे गो लिटल टेक्निकल, बट आय शुड रादर टू मेक इट मोर क्लिअर, की आता आम्हाला त्यांच्याकडून फ्लो स्कीम्स डेव्हलप करायचे असतात, की किती कॅपॅसिटी, मग ह्या कॅपॅसिटीच का, याच्यापेक्षा कमी कॅपॅसिटी कमी किमतीत का नको. मग त्याची एक मिनिमम इकॉनॉमिक साईज असते ज्याच्यामध्ये तुम्हाला पेबॅक कॅल्क्युलेशन्स मध्ये इट इज अट्रॅक्टिव्ह, return on investment is attractive. So finally, we have to put our finger on one particular package offered, which gave us return on investment and payback period of less than 3 years. त्यावेळेला क्रायटेरिया असा होता की less than 3 years असेल तर इट्स अ ग्रीन सिग्नल. तर मग ह्याच्यामध्ये फीडस्टॉक जो आहे तो आधी आम्ही आरामको कडून एन्श्युअर करून घेतला की आम्हाला जी टेक्नॉलॉजी मिळते त्या टेक्नॉलॉजीमध्ये कमीत कमी इतका फीडस्टॉक लागेल टू प्रोड्यूस सो अँड सो. इफ यू गेट लेस दॅन then it is not going to be a economic model. तर ते अश्युरन्स आरामको कडून घेतलं, ते कन्फर्मेशन टेक्नॉलॉजी कडून घेतलं. सगळ्यांकडून हँडशेक झाल्यानंतर वी फायनलाइज्ड वन टेक्नॉलॉजी. दे डेव्हलप्ड द प्रोसेस फ्लो स्कीम, त्याला आपण प्रोसेस फ्लो डायग्राम्स म्हणतो. आता हे सगळं पेपर वर्क झालं ज्याच्यामध्ये ना टेक्निकली इट इज कॉल्ड यू हॅव डेव्हलप्ड प्रोसेस फ्लो स्कीम विथ हीट बॅलन्स, मास बॅलन्स, मटेरियल बॅलन्स. असं करून दुसरी स्टेप झाली ज्याच्यामध्ये पूर्ण 1 वर्ष गेलं. आता ह्याच्या नंतरची जी स्टेप आहे ती आहे डिटेल इंजिनिअरिंग. म्हणजे आता दिलेल्या स्कीमला तुम्हाला तुमच्याकडे किती एरिया अवेलेबल आहे, लँड किती अवेलेबल आहे, कुठल्या जागेवर आहे, काय एलिव्हेशन आहे, काय विंड स्पीड्स आहेत, ह्या सगळ्याचं इव्हॅल्युएशन करण्यासाठी देन वी हॅव टू हायर सम डिफरंट डिटेल इंजिनिअरिंग कॉन्ट्रॅक्टर. आणि मग ते मार्केटमध्ये तुम्हाला ते बीड परत एकदा यू हॅव टू अनाउन्स दॅट बीड. आणि त्याच्यामध्ये मग देर आर डिफरंट प्लेयर्स इन दॅट डिटेल इंजिनिअरिंग, अँड मोस्टली यू विल बी सरप्राइज टू नो दॅट मोस्टली जॅपनीज, कोरियन्स हे त्यावेळेला त्या फील्डमध्ये होते. अमेरिकन्स, ब्रिटिशर्स, युरोपियन्स हे फक्त टेक्नॉलॉजी विकणारे असंच त्यांच्यावर स्टॅम्प होता. पण जेव्हा इट केम टू रिगरस इंजिनिअरिंग आवर्स, रिगरस इंजिनिअरिंग ड्रॉइंग डेव्हलपमेंट, इट वॉज फायनली वी फाउंड जॅपनीज हॅव्हिंग गुड ऑफर्स. आणि मग त्यासाठी आम्ही जपानमध्ये वी वेर विथ Mitsui Engineering. We had to finalize the contract with them because they gave us a package called EPC,
इंजिनिअरिंग, प्रोक्युरमेंट अँड कन्स्ट्रक्शन ह्याचं कंबाईंड पॅकेज त्यांनी मला दिलं. आणि त्या पॅकेजमध्ये मग आम्हाला पूर्णपणे सगळे ड्रॉइंग्स डेव्हलप करून मिळाले. वी वर स्टेशन्ड इन टोकियो विथ दिस टीम. I just wanted to mention this. The working hours with the Japanese, they are never tired if even it is 12 hours of work. And we were a combination of Indian engineers, Saudi engineers, and some European and American engineers. Whereas Japanese guys were working like mad. They're really workaholic. तो एक experience वेगळाच होता. But the point is, they delivered within the time that they had assured. The whole package was ready of all this detail engineering. आणि ह्याच्यात अजून एक सांगण्यासारखं असं की I'm not sure in Indian industry how far this, I'm sure now by now it must be, but during that time I know it wasn't. What they did is, during detail engineering, the procurement was being done parallelly. जे major equipments ज्यांचं लीड टाइम म्हणजे तुम्ही ऑर्डर केल्यानंतर डिलिव्हर करण्यामध्ये ज्याला 6-8 महिने, 1 वर्ष लागू शकतात, असे फ्रीज लवकर केले, डिसाइड लवकर केले and place the orders parallelly when the engineering work was not full. But they एक something which we got very impressed with it. It was a parallel work of engineering and procurement which saved in total of the whole project almost you can say 1 to 1.5 year, which is a big thing. In terms of economics if you talk about. So I'm now at the stage where they developed the piping diagrams, they developed the civil diagrams, they developed the electrical circuits diagram, connections, transformers, generators, instrumentation, control system. हे सगळ्याचं तो package came under detail engineering. So we were there for a period of a year and then came back to the site for the next phase, which is the construction phase. Meanwhile, now that's what I wanted to tell you. By the time we reached, half of the equipment were already delivered at site. आता ह्या इक्विपमेंटचं थोडंसं मॅग्निट्यूड जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्या फोटोज मध्ये दिसेल तुम्हाला. मोठे मोठे टॉवर्स आहेत, मोठे मोठे फ्लेअर स्टॅक आहेत, 100 मीटर हाईटची फ्लेअर स्टॅक आहे. कॉलम्सच्या हाईट 70 मीटर, 60 मीटर्स, 50 मीटर्स, मोठे रिॲक्टर्स आहेत, ह्यूज. एक मोठं इक्विपमेंट ज्याला फर्नेस म्हणतो, 5 स्टोरीड इज 1 फर्नेस. आणि असे 10 फर्नेसेस दे वेर कन्स्ट्रक्टेड इन बेल्जियम अँड वेर डिलिव्हर्ड बाय सी रूट ॲज अ मॉडेल, म्हणजे ॲज अ प्री फॅब्रिकेटेड मॉडेल. म्हणजे ते तिथून लोड केल्यानंतर इथे सौदीच्या सीशोरवर अनलोड करून मोठमोठ्या हेवी ट्रक्स मधून ते जेव्हा आलं, it was just sitting on the foundation as it is. There was nothing else to be done. And all 10 furnaces were so well meticulated design की तिथे जागेवर ठेवल्यानंतर all pipelines got connected with it. So it was a dressed up furnace with pipelines and everything. I hope it's getting visualized in front of you when I'm speaking about this. So the construction time itself was reduced a lot when such package modules were brought in over the sea and fit in the place. This was more 30% of this work was basically prefabricated and just installed. You can see how much construction time was reduced because of this. आणि मग त्यानंतर उरलेलं म्हणजे आम्ही आलो तोपर्यंत फाउंडेशन्स करून झाले होते सगळं खोदून. अँड लेट मी टेल यू, खोदणे तिथे फाउंडेशन तुम्ही एक अर्धा मीटर खोदलं की तिथे खारं पाणी सुरू होतं. So you can imagine how difficult it is. Whatever you name, the civil engineers may be able to tell more, the pile foundations and ह्या प्रकारची advanced technology त्यावेळेला, because of which it was possible to dig in deep to construct those foundations. By the time we reached, it was already constructed. It was just equipment erection, piping, huge amount of welding, hundreds of cranes at the site, huge cranes, 400 tons, 500 tons, 1000 tons, पासून ते अर्थ मूव्हर्स वगैरे असं. इट वॉज अ बिग साईट अँड ऑलमोस्ट आय कॅन इमॅजिन अबाउट 1000 people working at a time in the whole complex, out of which about 300 to 400 are the technical staff, remaining 600 are the laborers who are actually working on the pipe racks, on the elevations, on the towers, inside the towers for the tray installations वगैरे वगैरे. तर हा जो EPC फेज होता ना, हा बरोबर 1.5 वर्षामध्ये ऍज प्लॅन्ड संपला.
So now you see that idea got conceived somewhere in 1989, then technology selection by 1990, basic engineering by 1991, EPC completed by 1992 end, and in 1993 the plant was ready for what we call it as a pre-commissioning. Pre-commissioning म्हणजे washing, blowing, making it clean, dry, all those things. And then it starts with a 6 months of a startup cycle म्हणतात त्याला. तर ती आम्ही ती बरोबर 6 महिन्यामध्ये पूर्ण केली. And believe me, such a fineness in the work, such a meticulous work, such a perfect design. I don't remember in India when we used to run the plants, every third week or fourth week we used to have breakdowns. But let me tell you, when we started this plant as per the procedure, when we made the final product, Southern July 1993 made, we made the final product. It started off and then it never stopped. Stop. This plant till 1996. It itself is a big thing. Itself is a big thing. The main thing is electrical power was totally reliable. Never so far we had any power failures, which could cause a complete shutdown of a plant. Whereas when we were, in India, every second or third week is a power failure. Shut down the plant, start the plant. We used to lose product, man hours, profit. But there, 3 years it ran, and let me tell you, we stopped it because we wanted to expand that plant further. That is the reason. Otherwise, it would have ran like that. Why I'm telling this again and again, the instruments chosen, the material chosen, the equipments chosen, everything was of top quality and of the best of the best lot. So, kuthe's compromise nahi. And I know people would say that because it's Saudi Arabia, they had money, they could do that. But yes, they could do it, but they did it. There are other countries, same in the Gulf, who compromised and they suffered, whereas Saudi never suffered like that. So that's the difference. So if anybody is talking about a startup, I think the best thing is, yes, it's a one-time investment in the beginning, but when you invest it correctly with quality, breakdowns are minimum or zero in our own experience. I could say that. So this was a complete cycle of one project that I did. And then it was repeated for 2 similar projects in early 2000 and in late 2000. And I happened to be witness to all. Then I compared the decades. Now we are talking of 3 decades. So the first decade, where there were no emails, there were no Microsoft, nothing, but still it moved in with fax, telex, that type of a technology, interaction with vendors, interaction with suppliers, interaction with technology suppliers. It was all by mail. It was all by ordinary mail, but still it continued, or phone calls, or fax, or telex. But it went off well. And I don't remember because of something that we got delayed or something like that. Yeah, there might be some different. If I compare it with the next decade, when the emails started coming in, and yes, for sure the communication was fast. For sure the cycles were speeded up for the technology selection, for the detail engineering selection, the bidding cycles and all got speeded up, obviously, no doubt about it. And of course, then the next decade also, it further improvised based on the softwares that came in. I just thought of sharing with you. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आम्ही प्रोजेक्ट केला तेव्हा त्याला PERT CPM हे अवेलेबल होतं. त्या बार चार्ट ज्याला आपण म्हणतो त्या PERT CPM मध्ये, त्या PERT CPM मध्ये क्रिटिकल पार्ट मेथड जर कोणाला माहित असेल तर ऑफकोर्स आय एम शुअर समबडी ऑफ यू माइट बी नोईंग अबाउट इट. त्या पद्धतीने आम्ही तो पूर्ण प्रोजेक्ट हँडल केला, ज्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्लिटली माहित असलेल्या ऍक्टिव्हिटीजला किती वेळ लागेल, ऍक्च्युअली किती वेळ लागला, डिले कुठे होतोय, कुठे कॅचअप करायचं, हे सगळ्या प्रकारचं मॉनिटरिंग त्याच्यामध्ये झालं. PERT, प्रोग्राम इव्हॅल्युएशन अँड रिव्ह्यू टेक्निक, ज्याच्यामध्ये शेड्युलिंग, कंट्रोलिंग, मॉनिटरिंग हे सगळं आम्ही करत होतो. आणि प्लस CPM, क्रिटिकल पाथ मेथड, की ज्या क्रिटिकल प्रोसेसेस आहेत, जे क्रिटिकल इन्स्टॉलेशन प्रोसेसेस आहेत, त्यांचं मॉनिटरिंग जास्त क्लोजली करायचं आहे. कारण तिथे डिले म्हणजे द होल प्रोजेक्ट इज गोइंग टू गेट डिलेड, whereas rest of the activities are in parallel. The PERT CPM हे त्यावेळेचं मॅन्युअल टेक्निक होतं पहिल्या डिकेडचं. दुसऱ्या डिकेडमध्ये मग प्रायमावेरा असे सॉफ्टवेअर्स आले,
ज्याच्यामध्ये the software itself started hinting you, alerting you, alarming you from the deviations, from the delays, and then you could work based on those alarms. Whereas in the first decade, we were ourselves on our toes to make sure that we don't get delayed. And the last decade, the latest decade, we had three-dimensional models already built in. Before the plant is constructed at site, I can zoom through, I can walk through, I can climb through the 3D model to know if there are enough space for movement, for maintenance, for access, for walking, safety. Whereas in the first decade, actually model 3D model piping बनवलं ते बनवायला 6 महिने लागले. Whereas here, within no time, a software like 3D model, is now in force, and it reduces your work, your time by that much of a thing. So, in nutshell, a project which was taking 3.5 years in the first decade, which is 90s, it reduced to roughly 2.5. And these days, you should be able to make it within 1.5 to 2 years maximum of a scale that I'm talking about, of a scale that you are seeing it on the screen, that big volume or that big magnitude. So या सगळ्या कामामध्ये करत असताना, या सगळ्या एक्झिक्युशन मध्ये I came across, we brushed our shoulders against Americans, British, Europeans, Japanese, Indians आणि Saudis. अमेरिकन्सचं एक बघितलं, प्रोफेशनल वर्कमनशिप आहे. आणि लेट मी टेल यू, when I joined, I was 30 years old, and I was brushing my shoulder with an American who was 65 years old. Age is no bar. Age is no bar. And people totally professional. They will deliver whatever you are asking for it very professionally, very methodically. And Americans त्या बाबतीत बघितलं, when it is time to work, it is work time. When it is weekend, it is just weekend. Just don't disturb. That's it. ब्रिटिशर्सचं थोड्याफार प्रमाणामध्ये मेथॉडिकल जास्त, आणि मोर ऑफ व्हॉट एव्हर दे वुड से इज द फायनल, अशा स्वरूपाचा त्यांचा अप्रोच असायचा. परंतु वी हॅड टू इंटरॅक्ट विथ सम ऑफ देम. आता जस्ट एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. वी जॉईन्ड एज इंजिनियर्स, अँड दीज प्लांट्स, दीज मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आर 24 hours रनिंग प्लांट्स. त्यामुळे ह्याला कव्हर करायला शिफ्ट असते. तर आम्ही जेव्हा आम्ही डे टाइमचे सगळे स्टाफ मेंबर्स, केमिकल इंजिनियर्स, आणि शिफ्ट मध्ये सगळे ऑपरेटर्स, lead operators, shift supervisors. So most of the shift supervisors were Britishers. Most of the lead operators were Europeans. So taking an order from an Indian of staff, it was something hurting their ego. I'm very blunt in saying all this because I wanted to share how when internationally you work, how you come and face people. The guy who is British, his view at us is, we ruled you 150 years. Who are you now to give us some instructions like this? And that type of attitude sometimes used to come in, and we had to overcome that, which we ourselves, Indian engineers, used to cuddle together and decide how should be our approach to handle these people. So other than technical, it was man handling, technical, non-technical things also we learned on the way to handle these people. Japanese, workaholic, and you tell him anything with a smile, he will do it. Whether it is part of his deliverables or not, he wouldn't look at that even, for that matter. Whereas Europeans, like Germans are absolutely arrogant in their deliveries. They are absolutely arrogant in their commitments. They wouldn't take anything saying we are deviating from an order. If we deviate, they would charge for it. So that type of a thing. Whereas Japanese, Koreans later on, let me tell you, Japanese came into detail engineering in the early 90s. Koreans came in 2000. Chinese came in 2000 plus. And they surpassed Japanese and Koreans, just to tell you about it. We Indians, we were treated very well because we had the technical background, technically sound. So whatever we were saying was the last word. That is something in which we enjoyed with Saudis. Saudis basically are managerial. Everything managerial. They would know who works better, who is of value, and they would go and look for that guy and would hire him. But anything detailed and technical, they would just leave it to you. Any technical decision, whether I come and say we have to shut the plant now,
he would just go ahead and shut it without asking any question, because he knows these guys are technically sound and they have a reason for saying it. I'm just sharing, gentlemen, ladies and gentlemen, with you the manpower that we came across in last 3 decades. I'm not sure now how is the picture here. I'm not sure how the Indians work here now. Soumitra sir मला विचारत होते की how do you see the change here? And I told him very bluntly, I am a complete misfit if I have to come here and work in an industry here, even as a consultant, I would say that. So this is what is my experience. This is what is my share that, you know, I thought would add value to whatever you are in a frame of mind and you would like to know about how it is internationally. So I'm open to any questions. खूपच छान, म्हणजे मला तर भारी वाटलंय. आणि दॅट इज व्हॉट वी वॉन्ट टू सी, की एखाद्याचा अनुभव आपण हॅक करता येतो ना. वी आर हॅकिंग. आपण एथिकली हॅकिंग करतो ना एकमेकांचं. तो तुमचं जरी सौदी अरेबियाबद्दल ऐकलं असलं किंवा मेथड्स बद्दल ऐकलं असलं, तरी तुमच्या दृष्टिकोनातनं कसं, तर मी खरं राजूरकर सरांना जास्ती सांगेन, की बिकॉज ही इज इन टू मॅन्युफॅक्चरिंग अँड ही वुड डेफिनेटली हॅव टेकन समथिंग फ्रॉम इट. तर राजूरकर सर, तुम्ही थोडंसं प्रश्न विचारून तुम्ही थोडंसं हे करा, म्हणजे आमचं उद्बोधन जास्त होईल. मला खूप आवडलं सर, नंबर 1 तर. आणि विशेष म्हणजे मला आजच्या याच्यात चांगली गोष्ट शिकायला मिळाली, की वेगवेगळ्या लोकांशी आपण डील कसं करायचं किंवा त्यांच्यापासून आपण काय शिकायचं. जसं जॅपनीज वर्कहोलिक खरंच शिकायला खूप घेण्यासारखी गोष्ट आहे. थोडंसं एक स्वार्थाचा प्रश्न विचारतो, की यात कोणी रशियन्स होते का किंवा त्यांच्याकडनं काही गोष्टी, आपला अनुभव? Sir, Russians we did not come across. Russians never even bid also into any of our technical queries, not even a single pump or any single equipment or anything. Never we came across. ओके. मला म्हणजे मी जसं म्हणालो स्वार्थाचा, कारण मला फर्स्ट वीक मध्ये रशियन सोबत डील करायचंय, त्यासाठी मी बोलत होतो की थोडासा अनुभव. एनिवे, पण सर खूप आवडलं मला. आणि खरंच वेगवेगळ्या लोकांसोबत काम करणं, आणि त्यापेक्षा तुम्ही एवढ्या कमी वेळात सगळ्या गोष्टी कशा जमल्या, आणि म्हणजे 89 टू 91 92 पर्यंत, म्हणजे 3 वर्षात एवढं मोठं प्रोजेक्ट उभं राहणे आणि कमिशनिंग होणे, हे खरंच शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. ऑफकोर्स इन्व्हेस्टमेंट आणि या गोष्टी सगळ्या पाहिल्या तर खूप मोठा प्रोजेक्ट होता, आणि तो आपला जॉब नव्हता, पण त्या ठिकाणी आपल्याला करण्याची इच्छा आणि इच्छेवरून प्रोजेक्ट उभं राहिला असं. बरोबर. थँक्यू सर. दीपक सर खूपच छान. म्हणजे जसं दीपक सर जे म्हणले की ते क्लायंट साइडनी होते, म्हणजे ते रिफायनरी उभे करणाऱ्यांच्या बाजूने काम करत होते. तसं अशा याच्यात आम्ही डिटेल इंजिनिअरिंग कॉन्ट्रॅक्टर म्हणून मी काम केलेलं आहे, म्हणजे उदय इंडिया किंवा थायसन ग्रुप. तर हे दीपक सर जे म्हणले ना की डिटेल इंजिनिअरिंग कॉन्ट्रॅक्टर, तर डिटेल इंजिनिअरिंग कॉन्ट्रॅक्टर म्हणून आमच्या कंपनीने काम केले. त्याच्यात मी बरेच वेळेला सौदीमध्ये गेलोय, त्यामुळे ते जे सांगत होते त्या सगळ्याचं कम्प्लीट रिलेशन मला लागत होतं की कसं कसं काम होतं आणि काय होतं ते. सो from the client side it was a very good perspective. We always look it from the detail engineering contractor side, but this is a good learning from the client side perspective. अँथनी सर काहीतरी बोलतो. Yes, दीपक सर, थँक्यू. खूप म्हणजे ना, आय कुड ॲब्सोल्युटली रिलेट. त्याचं महत्वाचं कारण असं आहे की इंटरनॅशनल बिझनेस आणि ग्लोबल HRM हे 2 विषय, एस्पेशली ग्लोबल HRM मी बरीच वर्ष शिकवलेला आहे हा विषय. अँड वन ऑफ द थिंग्स दॅट वी डिस्कस अँड स्टडी इज कल्चरल मॉडेल्स. ट्रॉम्पेनार्सचा आहे एक, हॉफस्टीडचा आहे, विच हेल्प्स यू अंडरस्टँड, आणि ग्लोब स्टडी आहे की जे वेगवेगळ्या देशातली लोक आहेत ती तशी पर्टिक्युलरली का बिहेव करतात आणि त्यांचं वागण्याचं. तर तुम्ही जे सांगितलेलं ना, तर ऍक्च्युली आय कुड रिलेट, बिकॉज ते टिपिकल आहे त्या लोकांचं वागणं. आणि सो थँक्यू व्हेरी मच. लॉट ऑफ इन्साइट, आणि मला समजत नाही आता कसं व्यक्त करू ते, बट व्हॉट आय हॅव बीन रीडिंग, डिस्कसिंग अँड स्टडिंग, आय फाउंड दोज रेलेव्हंट एक्झाम्पल्स. सो थँक्यू व्हेरी मच. एक्सलंट. थँक्यू. यशवंत, तुझं काय विशेष, काय प्रश्न तुझा? प्रश्न नाही सर,
क्वाईट मेस्मराइज्ड दी काइंड ऑफ नॉलेज, काय फ्लो होता सर बोलताना दीपक सरांचा. आय वॉज ऍब्सोल्युटली जॅम्ड अप. एवढं सगळं डिटेल आणि त्यांनी काय मस्त सांगितलं. आणि प्रोडक्शन मध्ये या सगळ्या गोष्टी येतातच सर. काय एक्झिक्युशनच्या सिरियसनेस आणि डिसिप्लिन, नाहीतर नाही होत. आणि थोडस तुम्ही काहीतरी क्वालिटी मॉडेल शिकायला गेलात ना, सिक्स सिग्मा लीन वगैरे, मग हे एक्झिक्युशन आणि त्याच्यामधलं सिरियसनेस जाणवतं. आणि किती डिपार्टमेंट एकत्र काम करतात, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, प्रोक्युरमेंट, पैसे, इंटरनॅशनल पीपल. बापरे, क्रेझी टू लिसन. आय एम जस्ट स्टिल नॉट इन टू इट की एवढं सगळं एका अर्ध्या तासात मी ऐकलं. दीपक मजा सर, आली. म्हणजे मी बोला. तुम्हाला सांगतो, कदाचित आय डोंट नो हाऊ यू मॅनेज, कारण प्रत्येकाची वेगवेगळी तऱ्हा आहे. जॅपनीज मध्ये ते नॉर्मली समजलं किंवा नाही समजलं डायरेक्टली डिसअग्रीज नाही करत. ब्रिटिशर्स इनडायरेक्टली सांगतात की तुझं काम किती फडतूस आहे किंवा काय. आणि यू हॅव अगेन द जर्मन्स व्हेरी ॲरेगंट, म्हणजे त्यांना आवडली कुठली गोष्ट नाही आवडली, प्लॅनिंग मध्ये भरपूर डोकेफोडी करतात आणि नंतर मध्ये हे करतात. इनफॅक्ट इफ यू सी, त्याचं तुम्ही जे सांगितलं त्याचं ते उदाहरण ना, म्हणजे पॅन्डेमिक नंतर जर्मनी वॉज द फर्स्ट युरोपियन कंट्री टू स्टार्ट मेजॉरिटी ऑफ द बिझनेस ऑपरेशन्स, कारण दे आर व्हेरी पर्टिक्युलर अबाउट थिंग्स आणि खूप डेलिब्रेशन्स करून नंतर प्लॅन करतात. आय विल शेअर कपल ऑफ व्हिडिओज जे कल्चरवरती लाईट थ्रो करतात, त्याच्यात अजून समजायला खूप मदत होईल. बट तुम्हाला असं कधी एखादा अनुभव आला की कुठल्या नॅशनॅलिटीच्या बरोबर, म्हणजे तुम्ही जेव्हा बोलत असताना किंवा इंटरॅक्ट करत असताना कल्चरली, म्हणजे शब्द किंवा बोलण्याची तऱ्हा किंवा जे काही हे असतात त्याचा काही फरक जाणवला का तुम्हाला? कसं, म्हणजे जपानमध्ये ते सांगतात की जपानमध्ये वेन यू गो, द होस्ट टेक केअर्स ऑफ एव्हरी बिझनेस मीट असेल, यू शुड नॉट ऑफर टू पे द बिल, ते जॅपनीज विल डू इट. तर असा काय अनुभव आला की कल्चरली एक गोष्ट आहे आणि तुम्ही दुसरं काहीतरी, म्हणजे ऍज अ फॉर्मॅलिटी किंवा करायला गेलात, पण त्याचं रिपरकशन दुसरं काहीतरी, त्यांनी दुसरा काहीतरी अर्थ काढला, असं कधी काही अनुभव आहे का तुमचा? जॅपनीजच्या बाबतीत अनुभव खूप छान आहे. कोरियन्सच्या बाबतीत अनुभव खूप छान आहे. तो असा की यू सेड इट राईट, होस्ट आहेत त्यामुळे आम्हाला आधी ह्याची थोडी कल्पना होतीच. आणि वी लेट देम डू व्हॉट दे वॉन्टेड टू डू फॉर अस, नंबर वन, बिकॉज वी वर द ओनर्स. आणि परंतु असं असून सुद्धा वेदर इट इज टेक्निकल ऑर नॉन टेक्निकल, सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्हेरी अडॅप्टिव्ह, व्हेरी रिसेप्टिव्ह. व्हॉट एव्हर यू से, किती किती ते मिनिंगलेस जरी असतं तरी पहिले अगदी हसून त्याला नॉड करून आधी तो ते या म्हणणार, मग स्थान म्हणणार. त्यांच्या ते एक पद्धत असते, दीपक स्थान हाय, दीपक स्थान हाय, म्हणजे मी ऐकतोय तुमचं म्हणणं वगैरे असे. दॅट इट सेल्फ गिव्स यू सॉर्ट ऑफ अ सॅटिस्फॅक्शन की दिस गाय इज लिस्निंग टू मी नाउ, लेट मी टेल हिम व्हॉट एव्हर आय वॉन्ट. आणि हे जर तुम्ही ब्रिटिश बरोबर, आय एम जस्ट कम्पेअरिंग नाव, ब्रिटिश शिफ्ट सुपरवायझर्सना तुम्ही सांगायला गेलं तर द फर्स्ट थिंग ही वुड रिटॉर्ट बॅक इज सार्कॅस्टिक. म्हणजे मी काही सांगायला गेलो, विल इट वर्क, हा त्याचा उलट प्रश्न असेल. आणि वी वुड अँटिसिपेट दॅट. सो आय वुड गो इन डबल वे सेइंग डेफिनेटली इट वर्क 200%, असं कॉन्फिडेंटली बोलले की देन ही इज बॅक ऑफ. हे सगळे टेक्निक जे आहेत, हे सगळे नॉन टेक्निकल गोष्टी आम्ही तशा शिकले त्यांच्या इंटरॅक्शन मधून. सुरुवातीला वी वर टेकन बॅक, बिकॉज I started telling something technical and the guy says, "Oh, we guys gave you railway, we guys gave you post office." असं म्हणून त्यांनी सुरुवात. तर that's okay, part of the game. मजा आली मला. मला ही गोष्ट खूपच भारी वाटते, म्हणजे अडॅप्ट करणं. अजून एक मला सांगा, तुम्ही प्रत्यक्ष सौदी अरेबियाबद्दल बऱ्याच गैरसमजुती मनामध्ये आहेत आपल्या इकडच्या लोकांच्या. हा, तर माझा एक मित्र होता दीपक गोखले म्हणून, ही वॉज देअर फॉर नंबर ऑफ इयर्स. तो म्हटलं हे तुला वाटतं तसं अजिबात नाहीये. त्यांच्या काही ज्या कंडिशन्स आहेत ते जाऊ दे, ते काय कशा तुम्ही इथे राहता येते, पण अदरवाईज ज्याला काम करायचंय त्याच्याकरता ते हेवन आहे. हे याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? ऍब्सोल्युटली सर. काय माहिती का, इफ आता मी एवढ्या वर्षामध्ये कधी अरेबिक लँग्वेज शिकलो नाही, काही जरुरीच पडली नाही. कारण काय, आपण यायचं, आपलं जे काय आहे ते डिलिव्हर करायचं, आणि दे ऍक्सेप्ट इट, ऑर इफ दे डोंट ऍक्सेप्ट इट, वी डिस्कस इट अँड सॉर्ट इट आउट. सिम्पल.
दुसरं काही प्रश्नच येत नाही बाकी काय, बिकॉज सोशली दे वेर नेव्हर मिंगलिंग विथ एक्सपॅट्रिएट्स, सौदीज एस्पेशली. एव्हरी कम्युनिटी हॅड देअर ओन सोशल गॅदरिंग, एव्हरी कम्युनिटी हॅड देअर ओन ग्रुप. त्यामुळे इंटरॅक्शन अशी अदर दॅन टेक्निकल सुरुवातीला झाली नाही. आता रिसेंटली लास्ट 5 years द होल सिच्युएशन इज चेंजिंग. Saudi has gone through a sea change now. आता ladies can move out, ladies can drive, ladies don't have to wear the burqa, ladies can work. हे सगळं सगळं आता हा बिग सोशल चेंज झालेला आहे. आणि नाव दे आर सिटिंग विथ अस इन द ऑफिसेस, वर्किंग ऑल लेडीज नाव इन साबिक, इन अरामको, in malls for that matter, all cash counters. So it's a big change, it's a sea change in the culture. आणि बाकी कम्युनिटीज आपापल्या कम्युनिटीज मध्ये राहतात. इंडियन कम्युनिटी टुगेदर हॅव देअर ओन फेस्टिवल्स, एव्हरीथिंग. सोशली आय वुड से द सोशल लाईफ इज मच बेटर दॅन इन इंडिया. क्या बात आहे. यू विल बी सरप्राइज. केवढं मिसकन्सेप्शन लोक. म्हणूनच मी सांगत असतो तुम्ही आपल्या मराठी कनेक्टच्या मीटिंग मध्ये की आता दिवाळीचं फंक्शन झालं, मला तुमचे प्रमोशन्स डिस्प्ले करायचे आहेत. आता होळीचं फंक्शन झालं, आता संक्रांतीचं फंक्शन झालं. आय नेव्हर रिमेंबर इन माय स्टे हिअर इन इंडिया, व्हॉट एव्हर टाइम बॅक इट वॉज, की एवढे काही मी सेलिब्रेट केले. मी मुंबईला राहत होतो, मला आठवतच नाही की सकाळी ऑफिसमध्ये गेलो आणि संध्याकाळी आल्यानंतर घर, अँड दॅट्स इट. ओनली संडे वॉज द टाइम, which I remember used to spend with family. No interaction that much. I am comparing with what interaction we have there now. ग्रेट. थोडासा टाइम प्रेसिंग आहे आपल्याला. 9:15 झालेत. तुमच्याकडनं शक्य आहे कोणाला हे करणं कॅफे मध्ये जा? तुम्ही तुमचं थोडंसं राऊंड सुरू केलं तर निखिल ऑलरेडी पोहोचलाय कॅफे मध्ये. आय जस्ट हँड ओव्हर हिम दी लिंक अँड ही विल कनेक्ट यू नाव. फॅन्टास्टिक. तोपर्यंत थोडासा मी चालेल. मग मी थोडं shall I go out of this, sir, please, and then I send you. चालेल. काय हरकत नाही. Thank you everybody. Thanks for patiently listening to me. Thanks a lot. थँक्यू. हा, परत वाट बघतोय तरच कॅफेची आता. हो. एनिवे, तर सगळ्यांना हे सांगायचं. हा, मनीषा मॅडम, येस, थँक्यू सो मच. तर आपण आज 1 minute इंट्रो पण घेणार आहे, पण त्यांचा तरच कॅफेचं झाल्यावर करूया. तोपर्यंत बाकीच्या म्हणजे त्यांना पण इंट्रोडक्शन देता येईल असं म्हणायचं मला. किंवा त्याच्यानंतर आधी चालू पण करू शकतो. पण त्याच्या आधी एक महत्वाची बातमी सांगायची म्हणजे परवा आमचं एक डिस्कशन झालं. काही लोक भेटलो होतो तेलंग सरांच्या ऑफिसला. तर आता मनीषा मॅडम तुम्हाला सांगतो पर्टिक्युलरली, तुम्ही किंवा आदित्य आपल्याकडे, किंवा आपली ही आहे स्मिता आहे, अँथनी सर मुंबईचे आहेत, नंतर आता टीम सीसीओ होते त्या दिवशी आपले फारकी सर. तर आम्ही असं ठरवलं की ऑफलाईन पण मीटिंग सुरू करायच्या. तर असं आपण एक चांगलं ठरवतोय. आणि याच्यामध्ये महत्वाचं परत तेच सांगतो की आपल्याला तो सगळा गोषवारा आणायचा नाहीये. ते टिपिकल नेटवर्किंग मीटिंग असतात त्याच्यातला जो मॅक्झिमम पार्ट आहे ना, ते की तसं अँबियन्स पायवर, तसं होपफुली आपण काही मिटिंग करू शकतो नंतर त्याच्या, पण गरजेला असतील त्या. तर आपल्या कंटेंट शेअर करायला आपलं गिरीश तेलंग सरांनी त्यांचं ऑफिस आपल्याला देऊ केलेलं आहे. ते यस टोल्ड की तुम्ही आणि जरूर आमच्या ऑफिसमध्ये मीटिंग करा. आता कृपया करून पार्किंग आहे का तिथे, किंवा किती वाजता पोहोचायचा हा प्रश्न कोणी विचारू नये, कारण निवडक तसं प्रश्न नाही विचारणार. ओके. तर साधारणपणे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी आपण अरेंज करतोय. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी 6:30 वाजता. पार्की सर बरोबर सांगतो ना मी? हो, बरोबर. तसंच ठरलं. 6:30 वाजता आपण गिरीश तेलंग सरांच्या ऑफिसला भेटणार आणि तिथे आपण टिपिकल थोडंसं हे वाटेल, परंतु थोडंसं नेटवर्किंग स्टाईल आपण मीटिंग करणार आहे आणि आपला धंदा पण करायचा आहे. तर त्यामुळे रेफरल एक्सचेंज हा प्रकार थोडासा करूया आणि नीट करूया जरा जास्त. म्हणजे उगीच टाळ्या बिळ्या घेण्याकरता आपण न करता आपण व्यवस्थित घेऊया. तर मी अँथनी सरांना पण रिक्वेस्ट करतो, निशानला पण रिक्वेस्ट करतो, आणि आपल्याकडे काळे मॅडम पण आहेत मुंबईच्या. तर इफ यू कॅन प्लॅन टुगेदर, आपण शेवटचा शनिवार कधी येतोय ते बघूया. माझ्यासमोर कॅलेंडर नाहीये नेमकं आता, पण नोव्हेंबरचा शेवटचा शनिवार जर पाहिला तर आपण जरूर त्या दिवशी मीटिंगला सगळे येऊया. तर अँथनी सर, यू आर वेलकम. तुम्ही त्याला जोडून जर आलात तर खूपच छान प्रत्यक्ष. तर ते करूया. आणि ज्योत्स्ना मॅडमनी सांगितलं की त्याचं सूत्रसंचलन त्या करणार आहेत त्या मीटिंगचं, असं मी त्यांना सांगितलं तुम्ही घ्या म्हणून. आणि दुसरी गोष्ट अजून एक त्यात असं ठेवलं की एका मेंबरचं प्रेझेंटेशन आपण तेव्हा ठेवायचं. एक मेंबर विल प्रेझेंट हिज बिझनेस ऑर एक प्रेझेंटेशन टाईप, म्हणजे आपण जे टिपिकल करतो तसं प्रेझेंटेशन. तर राजू, कसं तुम्ही सुद्धा त्यावेळी येऊ शकताय आणि यू कॅन जॉईन द मीटिंग अँड ऑल दॅट. तर असं करूया. आणि जो माणूस प्रेझेंटेशन करणार आहे
त्याने तिकडचा नाश्ता स्पॉन्सर करायचा आहे फक्त. इफ इट इज 8 PM विल गो आउट फॉर डिनर आफ्टर दॅट. अनेक ठिकाण सदाशिव पेठेत म्हणजे खाण आहे, आपल्या खानावळींची खाण आहे, त्यामुळे तिकडे प्रश्न नाही. आपण एक डिनर छोटंसं करूया. डिनर त्यांनी स्पॉन्सर करायचं नाहीये, फक्त चहा बिस्किट आणखीन जे काय स्नॅक्स असतील ते तेवढंच त्यांनी त्या माणसाला त्रास आहे. त्याला डिनर स्पॉन्सर करायचं त्याची इच्छा. त्याच्यावरती सोडून दिलं. पण अदरवाईज आपलं त्या भानगडीत आपण पडायचं नाहीये. म्हणजे त्या इकॉनॉमिक्स मध्ये ते पैसे गोळा करा आणि मग ते रन करा. वी डोंट वॉन्ट टू गो इन टू दॅट. आपण प्लेसचं पण काही विशेष बॉदर करत नाहीये. तर असं आपण सुरू करतोय आता. तर म्युझिकल स्मिता, तुला काय बोलायचं का याच्याविषयी? नाही, छान आहे आयडिया. मी येणार. हा, आता हो, आपण एक शनिवार सुरू करूया आणि तो प्रोलॉंग ठेवूया जरा. म्हणजे संध्याकाळी 6:30 पासून आपण निदान 9:30 पर्यंत तरी एकमेकांच्या बरोबर राहूया, असं प्लॅनिंग चाललंय. निशांत, 26 नोव्हेंबर येते सर डेट, 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर. मग ग्रेट. 26 नोव्हेंबर आपली मीटिंग ठरली. त्यामुळे मला वाटतं अँथनी सर, तुमचं काय ते बघून घ्या. तुम्ही ऍडव्हान्स मध्ये बुकिंग करून ठेवा. येस तुमचं काय येस. निशांत येईलच 100%. आणि इफ यू कॅन रॉप अप विथ दिस लेडी ऑल्सो, काळे मॅडम, तर तुम्ही तिघे एकत्र येऊन त्या दिवशी यू कॅन प्लॅन इट आउट. म्हणजे थांबलात तर खूप वेलकम, कारण शनिवारच्या वाटोपाठ रविवार आहे. त्या दिवशी इफ यू कॅन स्टे बॅक यू कॅन. तुम्ही निशांत, तू माझ्याकडे येऊ शकतोस. अँथनी सर, तुम्ही पण माझ्याकडे येऊ शकता राहायला, काही प्रश्न नाही. आणि काळे मॅडम सो येऊ शकता, असं काही नाही. तर आपण सारखं हॉटेल भेटेल असं न करता आपण शक्यतो जोपर्यंत लहान ग्रुप आहे तोपर्यंत आपण हे करू शकतो. आय एम शुअर की काळे मॅडमना सुद्धा कोणीतरी लेडी विल बी होस्ट अँड शी विल होस्ट हर इफ शी वॉन्ट्स टू कम. पण अदरवाईज निशांत, तू तर आहेच आणि अँथनी सर, तुम्ही पण माझ्याकडे येऊ शकता. हॉटेलमध्ये राहू नका, अनलेस यू वॉन्ट टू स्टे अँड एन्जॉय. दॅट इज रिझर्व. ते रिझर्व केलेलं आहे. ओके, चलतंय, ग्रेट. तर दिस इज इट. आणि अजून काय कोणाला बोलायचं असेल तर सांगू शकतं, काही विशेष घटना किंवा काही आपण म्हणतोय ना कायम की काय घडलंय तुमच्या ह्याच्यात. तर मला वाटतं आपण असं करूया की 1 मिनिट आपण जेव्हा घेतोय इंट्रोडक्शन, त्याच्यातच आपण ते घेऊया. व्हॉट यू फील निशांत? है ना? 1 मिनिटाचा फक्त टीम सीसीओ, तुम्ही जरा 1 मिनिटाचा जरा हिशोब ठेवा. प्रोजेक्ट तुम्ही मॅनेज करताना सगळे, तर 1 मिनिटाचा पण हिशोब तुम्ही ठेवा. प्रत्येकाला आलं की दीपक सरांनी आपल्याला हे दिलंच आहे की थोडंसं जर्मन होऊया आणि ठोकूया. 1 मिनिट झालं की ठोकायचं त्याला. ते काय पुणेकरांना अवघड नाही. तर पिता, तू राऊंड घे आणि ठोकायचं काम आपले पारखी सर करतील. तू सुरुवात कर, एकेकाला सांगत जा, मग ते सांगत जाईल. आपण पॅटर्न असा ठेवू साधारण की नाव, बिझनेस आपण सांगतोय आणि उल्लेखनीय काय झालेलं आहे, असं उल्लेखनीय काय झालंय. उल्लेखनीय सांगताना आपल्या व्यावसायिकला त्यांनी बळकटी मिळेल हेच आपण सांगूया की वाय यू हे आपण दिसेल असं. चलताय स्मिता, यू स्टार्ट कंडक्टिंग. हो, सर्वात पहिले आहेत निशांत. नमस्कार, मी निशांत आवळे. चेरी पिक बॅग्स या नावाने मुंबईत व्यवसाय करतो. बॅग्स मॅन्युफॅक्चरिंग हा माझा व्यवसाय आहे वडलोपार्जित. रिसेंटली लगेज इम्पोर्ट करून विकणं आणि मराठी इंडस्ट्रीमधील काही मोजक्या सिनेत आले त्या कारखान थ्रू क्रॉस प्रमोशन असं चालू आहे. लेटेस्ट डेव्हलपमेंट म्हणजे गेल्या 6 महिन्याचं एक सार आता असं सुरू झालं की बरीचशी मराठी चित्रपट सृष्टीतली इंडस्ट्री मधली मंडळी आता माझ्या बॅगा वापरतात आणि ते कुठेही क्रॉस प्रोजेक्ट मध्ये एकमेकांना भेटतात तेव्हा ती चर्चा होते की हे कुठे. कालच मला कळलं की माझे घरचे भाऊ बहीण वगैरे हे लोक गाणगापुरात असतात दिवाळी निमित्त, आणि माझी बहिणीला कोणतरी कर्नाटक मधली मंडळी विचारत होती की हा तुझा सख्खा भाऊ का आणि वगैरे होते. एनिवे, दॅट वॉज अ बिट ऑफ अ हाय फॉर मी. पण नवीन काहीतरी तेच आहे सध्या. थँक्यू. थँक्यू. सो मला वाटतं तर्स कॅफे मधनं ते जॉईन होत आहेत, तर आपण काय करूया? नाही, आपली 1 मिनिट राऊंड संपून घेऊया आणि संपवून मग तर्स घेऊया. कॅफे मध्ये आपण घेऊया त्यांना. येस, चालेल. पुढे मला मनीषा मॅडम दिसत आहेत. नमस्कार, मी मनीषा खिलारी, व्हिज्युअल आर्ट ट्रेनर. मी इंटरनॅशनली सर्टिफाईड आर्ट टीचर आहे. गेल्या 20 वर्षांपासून युनिक्राफ्ट इंडिया नावाने माझे क्रिएटिव्ह पेपर आर्टचे क्लासेस आहेत. ही एक तुम्ही क्रिएटिव्ह हॉबी म्हणून माझा क्लास जॉईन करू शकता किंवा प्रोफेशन म्हणून सुद्धा तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. आणि स्ट्रेस बस्टर म्हणून तर हे अतिशय उत्तम टूल आहे असं म्हणायला हरकत नाही. मनीषा खिलारी, युनिक्राफ्ट इंडिया, पुणे, ऑफलाईन किंवा ऑनलाईन. धन्यवाद. थँक्यू. पुढे राजूरकर सर. नमस्कार, मी डॉक्टर सुधीर राजूरकर. परभणी येथे LR फार्मास्युटिकल्स ही हर्बल वेटरनरी मेडिसिन्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे.
आणि आम्ही 25 वर्ष, आता 27वं वर्ष चालू आहे. यात आम्ही ऑल ओव्हर इंडिया आहोत आणि एक्सपोर्ट देखील करत आहोत. रिसेंट डेव्हलपमेंटमध्ये जसं मी फार आधी बोललो होतो की आमचे डॉग फूड स्वतःच येत आहे आणि ते या दिवाळीला आम्ही सक्सेसफुली सर्व ट्रायल्स पास झालेले आहेत. यातली रिसेंट एक घटना आहे जी पुढच्या महिन्यात आहे की आमचं एक रशियन कोलॅबरेशन होण्याचे चान्सेस आहेत. सध्या चान्सेस आहेत. 6 जण रशियन गव्हर्नमेंटचे मुंबईला येत आहेत आणि आमची मीटिंग डिसाईड झालेली आहे. त्यात कदाचित आमचे प्रोडक्ट तिकडे जातील किंवा कदाचित तिथे आमची ब्रँच म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग चालू होईल असा एक प्लॅन आहे. पाहूयात काय होतं ते. आणि सध्या तरी आमचा हा प्लॅन आहे. आणि थँक्यू निशांत. आणि मी निशांतलाही बोलणार होतो, आता हे माझं 1 मिनिट झालं. 6 तारखेला मी तिथे येतोय. जर भेट झाली तर 7ला आपल्याला भेटू. 8ला आमची मीटिंग आहे रशियन गव्हर्नमेंटच्या अथॉरिटीज सोबत. राईट. थँक्यू. थँक्यू. राईट. पुढे सौमित्र सर. ओके. नमस्कार, मी सौमित्र गोटीकर. माझं डिजिटल मार्केटिंग कन्सल्टन्सी आहे आणि बरेच कस्टमर आहेत. त्यातली एक थोडीशी फरक सांगतो माझ्या कन्सल्टन्सी मधला की व्हॉट इज अ टेक्निकल सपोर्ट अँड व्हॉट इज कन्सल्टन्सी विथ विजडम. तर आताच रिसेंटली काय झालं की आमचे कस्टमर आहेत, तर त्यांचा फोन आहे ना, फोन गुगलवरती व्हेरीफाय होत नव्हतं. अनेक दिवस ही वॉज ट्राईंग. तर गुगल सपोर्ट वरती ते गेले आणि ही वेंट विथ देम. गुगल सपोर्टने एक्सेलंट टेक्निकल सपोर्ट दिला तरी सुद्धा फोन व्हेरीफाय झाला नाही. कारण त्याचं असं होतं, कारण बेसिक असं होतं की आधी त्यांनी जे शिफ्टिंग केलं होतं त्यांची जागेचं, त्या जागेचं शिफ्टिंग केल्यामुळे त्यांच्याकडचा जो AI असतो गुगलकडचा, ते AI ला सिग्नल वेगळा गेला होता. तर त्यामुळे कहाँ से तो आया कहाँ तो जाना है, आधी काय केलं नंतर काय केलं हे फक्त अनुभवाचा माणूस विचारतो. जसं आपण बघतो ना तहकीकात मध्ये, तो जेव्हा खून केला माणसाने तेव्हा खून केल्याची त्याची मनस्थिती काय होती, तर त्यामुळे तो कुठे होता आधी याच्यावरनं ठरतं. तसं दिस इज अ डिफरन्स बिटवीन कन्सल्टन्सी म्हणजे विथ एक्सपिरियन्स अँड अ टेक्निकल कन्सल्टन्सी. त्यामुळे तुमचा कुठला प्रश्न मार्केटिंगला सुटत नसेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये विजडम लागतो. नुसतं टेक्निकल कन्सल्टन्सी उपयोगाची नाही. तर माझ्याकडे जरूर तुम्ही कॉन्टॅक्ट. धन्यवाद. धन्यवाद. पुढे अँथनी सर आहेत. गुड इव्हनिंग. मी अँथनी कोलासो. धी लर्निंग सोल्युशन्स नावाची माझी ट्रेनिंग फर्म आहे. मी ऑनलाईन, ऑफलाईन आणि आउटबाउंड ट्रेनिंग प्रोग्राम्स करतो. आणि म्हणजे सध्याचे 2 मोठे प्रोजेक्ट आहेत. होपफुली विल गो टू. एका मोठ्या कंपनीसाठी कंटेंट डेव्हलपमेंट करतोय मी आणि दुसरी एक पुणे बेस्ड कंपनी आहे. तर तिथे जर क्लिक झालं तर पुण्याला येणं जाणं थोडं वाढेल माझं. तर होपफुली थिंग्स विल फॉल इन प्लेस. बाकीचे प्रोग्राम्स चालूच असतात. वा, मस्त. पुढे माईक वाली अदिती. येतोय आवाज? येतोय? मी थोडी हो. थांबले होते मध्ये. ओके. सो येस, हॅलो. मी अदिती. सूत्रसंचालन, अँकरिंग, व्हॉइसिंग, ऑडिओ व्हिज्युअल क्लिप्स आणि हे फिल्म्स बनवून देणे वगैरे हे माझं प्रोफेशन आहे. क्विकली मला इथे हायलाइटिंग आता असं सांगायचं आहे की पुढच्या शनिवारपासून सायबर क्राईम या विषयावरची माझी एक खूप महत्वाची अशी YouTube वरची इंटरव्ह्यू सिरीज मी लॉन्च करतेय. ज्याच्यामध्ये आपल्या इथे येऊन गेले होते एकदा ते वाघ सर म्हणून जे आहेत, त्यांना ते सायबर क्राईम एक्सपर्ट आहेत, त्यांना घेऊन मी ही सिरीज करतेय. सो सध्या माझी या सगळ्यांना रिक्वेस्ट असेल तुम्हाला सगळ्यांना की जेव्हा मी ते टाकीन व्हिडिओज आणि लिंक हे करीन तेव्हा प्लीज ते भरपूर शेअर करा तुमच्या सगळ्या नेटवर्क्स मध्ये. बिकॉज ते खूप गरजेचं आहे. खूप छान, खूप सोप्या भाषेत मराठीमध्ये अशा प्रकारचे कॉन्टेंट फार क्रिएट झालेले नाहीयेत. आणि इंटरव्ह्यू सिरीज असल्यामुळे एकेका विषयाला ईमेल्स मध्ये काय घडतं, SMS मध्ये काय, इंटरनेटचं काय हे होऊ शकतं, असं प्रत्येकाला खूप डिटेलमध्ये आणि तरीही 15 ते 20 मिनिटाच्या एका एपिसोड अशा पद्धतीने मी ते सगळं केलेलं आहे. त्याच्यामध्ये सौमित्र सरांची मला एक सगळ्यात मोठी मदत झाली आहे की त्याला आम्हाला जे काही फायनान्स रिलेटेड हे येत होते त्या इश्यूज मध्ये त्यांनी एक खूप चांगला स्ट्रॉंग रेफरन्स दिला आणि त्या मिस्टर वैद्यांमुळे हे प्रोजेक्ट आता खूप छान प्रकारे मोठ्या लेव्हलवर पुढे गेले. सो खूप मला खूप वाटतं थँक्यू. 1 मिनिट झालं तुमचं. सो आपण पुढे जाऊया.
कारण आपल्याला पुढे तर्स कॅफेमध्ये पण जायचं आहे. सो आता कोण राहिलंय? पारखी माझं सर राहिलंय. तुम्हीच राहिला. हा हो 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 हो. Okay. पारकी सर नमस्कार. राहिले, दीपक हो. सर पण राहिले आणि तू पण राहिलीस स्मिता. हो. ओके. नमस्कार, मी मकरंद पारखी. आमची कॉन्ट्रॅक्ट आणि कमर्शियल मध्ये लीगल कन्सल्टन्सी आहे. आम्ही लोकांचे जे बिझनेस अग्रीमेंट्स असतात, मग एमओयू असतील, एनडीए असतील किंवा कुठलेही अग्रीमेंट असतील, ते आम्ही ड्राफ्टिंग आणि वेटिंग करतो. माझ्या कंपनीचं नावच आहे सीसीओ. सीसीओ म्हणजे जसं तुमच्या कंपनीला सीएफओ असतो, जो चीफ फायनान्शियल ऑफिसर, जो फायनान्स सगळे मॅटर्स हँडल करतो, तसं आम्ही तुमच्या कंपनीचे कॉन्ट्रॅक्ट आणि कमर्शियल मॅटर हँडल करतो. म्हणून आमच्या कंपनीचं नाव आहे सीसीओ आणि वी बिकम पार्ट ऑफ युअर टीम, म्हणून आम्ही टीम सीसीओ आहोत. एक फक्त सांगायचं म्हणजे आता पुढच्या 11 आणि 12 तारखेला मुंबईमध्ये एक सगळ्या भारतातल्या वॉटर विषयातल्या ज्या सगळ्या कंपन्या आहेत त्यांचं एक कॉन्फरन्स आहे. त्या कॉन्फरन्समध्ये आम्ही पार्टिसिपेट करतोय. थँक्यू. मकरंद पारखी. थँक्यू. आता मी माझ्या स्वतःकडे येते. दिवसभर आपल्यावरती वेगवेगळे आवाज आदळत असतात. बोलणं, टीव्ही, फोन, ट्रॅफिक, मशिनरी, यातून आपल्या कळत नकळत आपण ताणाचा सामना करत जातो. तर सुयोग्य सुमधुर अशा आवाजाच्याच मदतीने त्या ताणातून बाहेर कसं यायचं हे शिकण्यासाठी मला संपर्क करा. मी डॉक्टर स्मिता सोवनी, सर्टिफाईड म्युझिक थेरपिस्ट आहे आणि नाद योगा प्रॅक्टिशनर आहे. इंडियन म्युझिक थेरपी असोसिएशनची मेंबर आहे. अनेक बँका, कंपन्या, आपली आर्मी, इथे मी लाईफ ट्रान्सफॉर्मेशन थ्रू म्युझिक हे वर्कशॉप्स घेते. चिडचिड, ताण, काळजी, झोपेच्या समस्या, बिघडलेले नातेसंबंध अशा अनेक बाबतीत हे वर्कशॉप तुम्हाला अगदी मॅजिकल रिझल्ट्स देतं. सो ज्यांना असे मॅजिकल रिझल्ट्स हवेत त्यांनी जरूर कनेक्ट करा डॉक्टर स्मिता सोवनी. थँक्यू. आणि आता दीपक सरांकडे मी जाते. दीपक सर, तुम्हीच पुढे तर्स कॅफेकडे आम्हाला जोडून दिलं तर चांगलं राहील. परफेक्ट परफेक्ट. निशांत, त्यांना स्पॉटलाइट करायचं लक्षात ठेवा. नमस्कार मंडळी. दीपक परळीकर, तर्स कॅफे, हैदराबाद. मी सध्या माझ्या घरातून कनेक्ट झालेलो आहे, परंतु मुलगा माझा निखिल, हु रन्स दिस कॅफे, ही इज राईट नाव देअर and he would take us through this tour of Thirst Cafe. He would be in a better position to explain how it all went, the journey, and while talking, he can just take us through the cafe also. I'm just waiting for him to come online. I think he's already online. I just has to put it on. Yeah. You are mute, I think, Nikhil. We are not able to listen here. Hello. Can you hear me? Yeah, I need to know if we have a time limit for this. Do we have a time limit? No, Nikhil, you can continue. I'll let you know. येस. किती वेळ लागेल निखिल तुला, काय वाटतंय? 1-2 मिनिटं तरी लागतील. अरे 5 मिनिटं घे रे बाबा, एवढं काय नाही. प्लीज कॅरी ऑन. Okay, I'll start now. So this is the entrance of the cafe. Immediately as you enter, this is how it looks. Super. So, yeah, we have given intimate seatings for people here with charging points. If anybody wishes to work, we've given charging points to entire run through over here. These are 2-seaters. Then these are 3-seaters, one here, and the other one is right across the hall. All right, these are 4-seaters, and this is again a 2-seater. This is the counter, the coffee part where the coffee and mocktails are made. This is another area. This has 2-seaters again. This is again a working station where we have again provided charging points for people. And that's how it looks. Nice. Here is, of course, the washroom area. This is a handmade few friends of mine. Yes,
That's what it is. And here is the kitchen inside, where I can't take you guys. And yeah, That's fine. yeah, that's about it. That's the cafe. It's a Yeah, 55 to 60 seater cafe. मोठं आहे And म्हणजे we तसं. started our हा? operations in the and we started our operations in the month of January 2021. So far so good. Okay. We have been doing well. We also faced the second wave of COVID. In spite of that, we have survived and we are doing quite well for ourselves. And there's nothing much. We then, after the COVID was done, we then started our regular operations, and customers started coming in, and we have catered to n number of customers. But we have a crowd of say, we have family crowd, we have young people, we have couples, we have friends. We have on weekdays we usually have office people coming in for their meetings, and otherwise on weekends we have families coming in. So the run through has been good. We do a lot of parties as well. We do a lot of caterings. We do a lot of parties. That is one of our fortes. We can arrange 70 to 80 people in this area. And so far so good. What we are looking forward to is getting the corporate people more in this cafe. Yeah, that's about it. तरच नावामागे काय कारण आहे? तरच काय? तर्सचा अर्थ आहे तुझ्या तबला गायबद्दल पण सांगतो. हो, तर्सचा अर्थ आहे की अ वे ऑफ डुईंग समथिंग. हिंदीमध्ये सांगितलं गेलं तर किसी चीज को करने का ढंग या फिर आपके गाने का तर्ज, आपके किसी चीज के करने का तर्ज बहुत अच्छा है. That's how you can use the word tons. How's the menu like, Nikhil? The menu is we serve continental food. We serve a section for Indian as well. We have a section for Middle Eastern. So when it is a cafe, there's always an amalgamation of all the cuisines coming in together. We are not a restaurant, so it is not a cuisine specific place, right? So we cater. So that in return, it comes to a place where we can cater to everybody, youngsters, families, whatsoever. What is the dish that you personally are proud of? That I'm personally proud of is my Korean spice chicken. It is one thing that sells very well. That particular dish has the maximum revenue every month consistently for the last 8 months. So yes, We've seen some so pictures. But obviously, I don't yes. remember the Korean chicken. Yes, We've seen yes. some of the pictures. Thank you. Yes. Wonderful cafe to visit. Thank you. मला वाटतं की तू म्युझिशियन पण आहेस ना? हो, मी म्युझिशियन आहे. मग तुमच्या कॅफेमध्ये लाईव्ह म्युझिक किंवा असं काही पण तुम्ही ठेवता का? Weekends. करतात ते. Weekend. Great. Not every weekend. It depends. म्हणजे according to the market, we decide if we have to keep it or not. अँथनी सर, तुम्हाला विचारायचं ना? एक छोटासा प्रश्न होता, म्हणजे सेटअप बघून थोडस म्हणजे कोवर्किंग स्पेस म्हणून द्यायचा विचार केला आहे का? कारण काही जे आहेत जो स्पेशली 2 सीटर आणि सिंगल सीटरचा जो पॅसेज दाखवला, probably that could be given out as a co-working space or maybe for some specific duration, because you have the Sure. charging facility and other things. So just ek vichar ala म्हणून I'm just throwing a stone. We are trying to maximize our marketing on that. As you are mentioning about it, we are trying to let people know that we are a work friendly cafe. Wherever possible, in every marketing platform, we are pushing the word of work friendly cafe or open for corporates meetings. So, and we have hosted a lot of them. Usually on weekdays, that is what happens. Usually weekdays la loko ithe kama kartat detat. So yeah.
Good. All the best. All the best. Very nice. ऍक्च्युली you. स्मिता मॅडमनी जे विचारलं म्युझिशियन्सच्या बाबतीत, तर वीकेंडला जसं निखिल म्हणाला तसं वी आर ऍक्च्युली वन ऑफ दी reason to have the musical shows is it's a win-win thing, the new talented coming up artists, we are giving them platform. At the same time, we also get benefited. And even Nikhil himself has performed a couple of times, to Yes. just to pass on the message that we believe in music while eating. So that's the message. And आता recently हे कॉर्पोरेट लेवलची जे मीटिंग्स आहेत त्याच्यासाठी आम्ही गिअर अप झालेलो आहोत. द स्क्रीन फॅसिलिटी, साऊंड सिस्टम, all these things have been geared up now. We are ready almost on that, and we started off also on that. So आणि तुम्ही सांगितलं होतं सर त्याच्याबद्दल काही कवाली प्रोग्राम वगैरे तुम्ही अरेंज केलेले. वंडरफुल. Great. Thank you. According to the theme of the day, we decide which music program should be happening. आणि सर हे फर्स्ट फ्लोअरला आहे ना तुमचं? काय ते? फर्स्ट फ्लोअरला आहे ना हे? हो, फर्स्ट फ्लोर. फर्स्ट फ्लोअरला. आणि मिरर आहेत ना, म्हणजे पीपल कॅन सी डाऊन. Mirror, right? Yes. There's a glazing glass area. it's a glass, transparent glass. Yeah. Okay. Wonderful. At the moment, we can only all the best you, Nikhil. Thank You all very are much. most welcome. Most Sure, welcome we to the will. cafe. Enjoy the food, Yes, the music, everything. Sure, we will. You will be our personal guest, all of you. Thank you. Thank you. सर ग्रुप Anything वरती else? ऍड्रेस शेअर करा ना ग्रुप वरती. अरे जुबली हिल्स एरियात आहे सर. माझे पुण्यातले काही फ्रेंड्स आहेत त्यांना आय विल डेफिनेटली लाईक टू रेकमेंड इट टू देम. Yes. Sure. I'll send it in the group. I will send it. Nikhil, you are working 7 days a week? I mean, the Yeah, cafe is please. open all 7 days. Yeah, we are. All right. Wonderful. Thank you. Thank अजून you. कोणाला? Thank you. No, Thank you. that was our pleasure, Nikhil. Thank you very much for joining. Thank you everyone. Thanks. अजून कोणाला काही? अदिती आहेस का? हरकत नाही. For Aditi, actually, this would have been a place where she can. She's recently starting with some anchoring some new themes. Probably Hyderabad is also a place where she can try. And you must be in connect with some Maharashtrian people. So you हो, can मराठी arrange all of मंडळ that. मराठी तुम्ही मंडळाचे आहात. ते कार्यक्रम Yes. होतात Yes, डेफिनेटली. या डाऊन टाउन जे म्हणतो, जे ओरिजिनल हैदराबाद सिटी जी ओल्ड सिटी आहे तिथे महाराष्ट्र मंडळ आहे. त्याची बिल्डिंग आहे. हो, आणि कार्यक्रम होतात, नाटकं होतात, पुण्याहून नाटकं येतात, चित्रपट होतात. सो इट्स देअर, द सोशल फॅब्रिक इज देअर. म्हणूनच विचारत होतो. काय छान आहे की. काय अजून कोणाला काय बोलायचंय? निखिल, you want to say something? No, I would like to say all of you are welcome. As my father just mentioned, you guys can come anytime. You can let us know. We will send you the link of the address, and we will also send you the link of the Instagram page of the cafe. You guys can check out the food, the vibe, the events that keep happening in this place, and accordingly let others also know. It's a request. We can let the people know in Hyderabad to visit. Sure, we will. Yes. Thank you, sir. दीपक सर, पर्सनली मला जाम भारी वाटलं आज सगळं जे काही मी ऐकलंय ते. I was like Thank you. really blown away. तुमच्यामुळे म्हणतो ना, तुम्ही काम केल्यामुळे तो फ्लो एवढा सिमलेस होता की एकानंतर दुसऱ्या, दुसऱ्यानंतर तिसरं, and it was just coming out of from you. मजा आली मला ऐकायला. Thank you so much. Right, so we can wind up for time being. पुढच्या शुक्रवारी भेटू, है ना? Right. कोणाला काही बोलायचं आहे खूप अजून? छान झाली. खरंच छान झाली. येस. मजा आली. Thank you everybody. Thanks a ओके. lot. तर कॅफेला मी विजिट Thank केलं you. होतं आणि एक बेस्ट एक्सपिरियन्स होता. ओके. Wow. थँक्यू. I know. Thanks, Manisha All madam. I know you have been always, very particular. Whenever I am sending any messages to you, immediately forwarding it to the groups. Thank you so much. Thanks a lot. ओके. Thank you. चलो. Bye. Good Thank you, night. Deepak sir. Thank you, Nikhil. Good night, everyone. Okay. Thank you. Good night. Bye. Bye.